Okay, so good morning. Welcome for the next lecture of our open elective 3 is economic policies in India. In the last lecture, we have started for the discussion about the syllabus of the unit number 1, and we discussed some of the topics related to the Indian economy on the eve of the independence. म्हणजे ज्या वेळेस आपण स्वतंत्र होणार होतो त्यावेळची जी इंडियन इकॉनॉमीची जी कंडिशन होती, जे आपलं जे पारतंत्र्यातून आपण जे म्हणतो स्वतंत्र होणार होतं, आपल्याला स्वतंत्र मिळणार होतं, त्यावेळच्या कंडिशनचे त्यावेळची जी कंडिशन होती, त्यावेळची आपली जी इकॉनॉमिकल कंडिशन जी होती, अर्थव्यवस्था जी होती आपण म्हणू, त्याचा आपण स्टडी करत होतो वेगवेगळ्या अनुषंगाने, म्हणजे वेगवेगळे पॅरामीटर्स आपण बघतो त्याच्यामध्ये. त्याच्यामधला पहिला आपण ऍग्रिकल्चर सेक्टर काल डिस्कस केला होता. The topics which we are going to cover, those are the low level of economic development under the colonial rule. Agriculture sector we have discussed yesterday. Then industrial sector, foreign trade, demographic condition, occupational structure and infrastructure. Okay, this is then a part which we have seen yesterday only. That is the before the Britishers and at the time of the Britishers and after the Britishers, that we have to discuss. So before the Britishers, as per our discussion and yesterday's class, we were having the abundant quantity of the all the things with us. आपल्याकडे कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. सगळ्या गोष्टी ह्या आपल्याकडे होत्या आणि आपण त्या इतरांना देत होतो. म्हणजे आपण त्या एक्सपोर्ट करत होतो इतरांसाठी. आपण ते मटेरियल आपण देत होतो आणि त्याच्यामधून आपली जी इकॉनॉमिकल कंडिशन जी होती ती अतिशय गुड होती किंवा अतिशय चांगली होती आपण असं म्हणूया. परंतु ज्यावेळेस ब्रिटिशर येते, ब्रिटिशांनी काय केलं तर दे स्टार्टेड टेकिंग द रॉ मटेरियल फ्रॉम अस, from which we was to prepare the clothes and all those things. म्हणजे पूर्वी आपण आपल्याकडे जे रॉ मटेरियल असायचं त्याच्यापासून आपण फिनिश प्रोडक्ट तयार करायचो आणि आपल्या सर्व जनतेला आपण ते पुरवायचो, त्याच्यामधून आपला उदरनिर्वाह होत होता. परंतु ब्रिटिशांनी काय केलं तर जो आपल्या हातमाग वगैरे होते किंवा इतर जे आपले फॅक्टरीज होत्या कॉटनच्या वगैरे असतील किंवा इतर कोणत्या रिलेटेड होत्या, त्या ठिकाणी जो कच्चा माल वापरला जायचा म्हणजे आपला कापूस असेल, तो त्यांनी सुरुवातीला काय केला तर सुरुवातीला त्यांनी तो त्यांच्याकडे घ्यायला सुरुवात केली. आफ्टर दॅट दे मेड अस ॲज अन सप्लायर ऑफ रॉ मटेरियल. त्यांनी आपल्याला काय केलं तर त्यांनी आपण जे आपलं जे व्यवस्थित चालू होतं रुटीन ते सर्वच्या सर्व त्यांनी कोलॅप्स केलं अँड दे started taking all the raw material towards them. As a result we became a supplier of raw material to the Britishers and consumer of their finished goods. त्यांच्याकडचे जे तयार होणारे जे पक्का माल होता म्हणजे कपडे असतील, इतरच्या गोष्टी असतील, त्या सर्वच्या सर्व गोष्टी आपण त्यांच्या विकत घ्यायला लागलो आणि आपल्याकडे जे तयार होणाऱ्या गोष्टी होत्या त्या पूर्णपणे स्टॉप झाल्या. कारण कच्चा माल तिकडे जायला लागला, पक्का माल येणारा जो होता त्याची किमती कमी असायच्या, प्राइस कमी असायची. त्यामुळे ऑब्व्हियसली जो कस्टमर जो होता, इंडियन पीपल जे होते, त्यांनी directly त्यांच्याकडून ते मटेरियल घ्यायला सुरुवात केली. So that is the Britishers turn ourselves in that colonial rule, we can say. In that is the main objective of that British colonial rule. Okay, so here in the some of the in this piece those ships are shown over here. One of the ship is supplying providing them as a raw material and another ship is supplying us and a finished product from the Britishers. This we have discussed in detail yesterday. Then what is meant by colonialism that we have yesterday seen? I will go for the briefing of the same. The colonialism refers to a system of a political and a societal relation between the two countries. दोन देशांमधलं राजकीय ओके आणि सामाजिक जे काही रिलेशन्स आहेत त्या दोन देशांमधलं कॉलोनिझम प्रमाणे कुल ठेवतो. पण कसं राहतं की त्याच्यामधला एक हा रूलर असतो म्हणजे राज्यकर्ता असतो आणि दुसरा म्हणजे कोण असतो कॉलनी म्हणजे ज्याच्यावरती राज्य केलं जात होतं. तर इथं काय होतं की आपल्या केसमध्ये इन केस ऑफ इंडिया ते अनइक्वल रिलेशनशिप बिटवीन द कॉलनी, म्हणजे इंडिया हा कॉलनी होता म्हणजे आपल्यावरती राज्य करत होते आणि राज्यकर्ते कोण होते तर रूलर वॉज अन ब्रिटिशर्स. So ruling country not only has a political control over the colony, but it is determines the economic policies of the dominated country. म्हणजे जी ब्रिटिश लोक होते किंवा ब्रिटिशची संस्था ब्रिटिश जे होते त्यांनी काय केलं तर त्यांनी फक्त आपला इकॉनॉमीवरतीच अटॅक नाही केला तर त्यांनी पूर्णपणे गव्हर्निंग म्हणजे पॉलिटिकल असेल, इतर ज्या गोष्टी असतील त्या सर्वच्या सर्व गव्हर्न त्यांनी सुरुवात करायला सुरुवात केली. दॅट इज द मिनिंग ऑफ द कॉलोनिझम. देन बिफोर द ब्रिटिशर्स इंडिया वॉज वेल नोन फॉर इट्स हँडीक्राफ्ट्स, म्हणजे आपण हातमाग म्हणतो. हँडीक्राफ्ट इंडस्ट्रीज इन द फील्ड ऑफ कॉटन अँड सिल्क, जे आपण जरी काय म्हणतो, सिल्क म्हणजे जरीच ना, जरीच कापडच ना, कॉटन हा कापूस झाला आणि सिल्क
टेक्सटाईलची जी इंडस्ट्री होती आपल्या कॉटन आणि सिल्कच्या, त्याच्यामध्ये आपण जी इंडिया आपली जी कंट्री आहे, दॅट वॉज अ वेल इस्टॅब्लिश्ड. ओके, अँड वी वर हॅव्हिंग अ वेल इस्टॅब्लिश्ड मार्केट आउटसाइड द कंट्री ऑल्सो. Okay, metal and precious stoneworks also, etc. And these products enjoyed a worldwide market based on the reputation of a fine quality of a material used and the high standards of the craftsmanship seen in all imports from the India. So whatever the material which we used to import to the other countries, those materials were highly finished. Those were having also good quality, we can say high standards of the qualities were maintained, due to which we were having a very well established market or the market value for our products in the other nations. But during a British rule, what they did, they started transforming the country into a net supplier of raw materials and consumer of finished industrial products from the Britain. Due to which the country's growth rate, that's our growth rate, during the first half of the 20th century was less than the 2%. अतिशय कमी आपला ग्रोथ रेट झाला, 2% झाला, and growth rate of per capita output was only 0.5%. per capita जर का आपण बघितला तर फक्त 0.5% होता, 5% होता. आणि ओव्हरऑल इंडियाचा जर आपण विचार केला तर त्या केसमध्ये तो फक्त 2% एवढा होता. ओके, देन what is the forums or the what is the reasons we can say why, what are the measures those were taken by the Indian peoples, or how they have estimated that our growth or our economy, or to boost the economy, what they did. So some of the economists like Dadabhai Nauroji is there, William Dibgiv is there, etc., etc. They try to boost up, they try to calculate the things or to measure the economy, but they never made a sincere attempt. So we can say the central government, we can say they never made and that much sincere attempts, because we were having and we were not having that much technologies with us. We were not getting all the things in one side, we can say. जसं की ब्रिटनने काय केलं होतं, ब्रिटिशांनी की सर्वच्या सर्व कंट्रोल त्यांच्याकडे घेतला होता. त्याच्यामुळे आपल्याला एक्झॅक्टली कळत होतं बाबा की कुठून इन्कम किती येते आणि कुठून इन्कम जात आहे, किंवा किती आपण इम्पोर्ट करतोय, किती एक्सपोर्ट करतोय, आणि त्याच्यावरचं काय म्हणजे किती आपल्याला नेट इन्कम आहे किंवा किती नेट लॉस आहे. सो त्याच्यामुळे काय झालं की जे काही अटेम्प्ट केले गेले त्याच्यामध्ये आपल्याला एवढं जास्त म्हणजे त्यावेळेस आपल्याला एस्टिमेशन करता आलं नाही आपल्या इन्कमचं. ओके, so the attempts those were made by the Dadabhai Nauroji, William Dickey, then Pandit Siraj, then P.K.R.V. Rao and the Arshid Desai. Those are the some of the economists those had tried to estimate the national income. Okay. Then the next one is the condition of the agriculture sector. Okay. So before the colonial rules and during that, so India's economy under the British colonial rule remained fundamentally agrarian. जे पूर्णपणे मोडखळी आलेली होती, आपण असे तुटके तुटके झालेली अशी आपली इकॉनॉमिकल कंडिशन होती. एवढं आपलं म्हणजे हे एग्रिरिएशन झालं होतं. अबाउट 85% ऑफ द कंट्रीज पॉप्युलेशन, म्हणजे मोस्ट ऑफ द पीपल ऑफ अवर कंट्री यूज टू बी लिव्ह इन अ villages, and their prime source of income is an agriculture, or prime business we can say that is an agriculture. No doubt that today also we used to have a huge amount of the agriculture sector, and based on the last few years we used to say that the agriculture is the backbone of Indian economy. It is there in, but during that condition, or during a colonial rules, we can say about 85% of the country's population lived in villages and based on agriculture only. However, the agriculture sector continued to be experience a stagnation and deterioration. So what is meant by stagnation? Means there is no growth after that. But on the other hand, there was a deterioration, means the degradation of the agriculture. So why it happened? So those are some of the sketches yesterday also we have discussed. I'm not wasting that much time on this. So those are the things which we have come over to across the colonial rules. So reasons for the stagnation of the agriculture sector. So first one was the land settlement system. जिथं काय केलं की जमीनदार पद्धत अंमलात आणली गेली. त्याच्यामध्ये काय व्हायचं की जमीनदार काय करायचे, फक्त कलेक्ट करायचे, म्हणजे सारा म्हणजे कर लादला जायचा शेतकऱ्यांना. शेतकरी काय पिकवतो आणि किती पिकवतो याच्यापेक्षा त्याच्याकडून ठरलेली जी रक्कम आहे, अमाऊंट आहे, दॅट मे बी इन द फॉर्म ऑफ द ग्रेन और इन द फॉर्म ऑफ मनी दॅट विल बी गेट कलेक्टेड फ्रॉम द फार्मर्स और द ग्रोवर्स वी कॅन से. ओके, दॅट इज after that they made the commercialization of agriculture in the sense they made the commercialization of agriculture in the eyes of, or on the eyes of supplying the raw material to the industrial sector of the Britishers only. म्हणजे त्यांनी जे कमर्शियलायझेशन ऍग्रिकल्चरचं जे केलं ते म्हणजे इंडस्ट्रियल
दृष्टिकोनातून केलं. Low level of technology due to the lack of knowledge means lack of knowledge, and the incentives for the modernization, those were lack. We were not having our incentives to have and utilized for the further growth of the agriculture. We can say that those things were not there during that system. Lack of irrigation facilities, we can say, so less irrigation facilities were there. Most of the agriculture was depend on the rivers and the streams, etc. Negligible use of the fertilizers or no use of the fertilizers. Then commercialization of agriculture, it includes the in the British industrialists, जे काय ते ब्रिटिश मधले जे काय म्हणतात आपण त्याला, जे इंडस्ट्रियलिस्ट जे होते, वेर ऑलवेज इन द नीड ऑफ द रॉ मटेरियल्स. त्यांना प्रत्येक वेळेस काय पाहिजे होतं, रॉ मटेरियल पाहिजे. त्यांच्याकडे होतं रॉ मटेरियल, परंतु त्यांना कमी पडत होतं. त्यांना काय करायचं होतं की प्रॉफिट बनवायचं होतं, त्यांची इकॉनॉमी बूस्ट करायची होती. मग त्याच्यासाठी सेक्टर काय होतं की रॉ मटेरियल घ्यायचं, फिनिश प्रॉडक्ट करायचं, प्रॉडक्ट फिनिश करायचे, म्हणजे आणि ते नंतर ना इतर देशांना, म्हणजे इंडिया असेल किंवा अदर कंट्रीज असतील, या सर्वांना ते मटेरियल ते विकायचं, आणि त्याच्यामधून त्यांना खूप मोठा प्रॉफिट मिळत होता. ठीक आहे. सो मग त्यासाठी त्यांचा मोटो काय होता की दे वर डिपेंडेंट ऑर दे वर हॅव्हिंग द आईज ऑन दी रॉ मटेरियल फ्रॉम इंडिया, लाईक कॉटन, इंडिगो, ज्यूट, देन ग्राउंडनट, शुगर केन, एक्सेट्रा. ओके, टू कीप देअर फॅक्टरीज रनिंग. त्यांचा मोटो काय होता की त्यांचं, म्हणजे काय म्हणतो आपण, की त्यांची पोळी भाजली पाहिजे, दुसऱ्यांचं काही कमी ना. दॅट वॉज द कंडिशन, वी कॅन से इन मराठी. सो बाय अपरिंग मग त्यांनी कसं केलं ते, मग सेक्टर, ऍग्रिकल्चर सेक्टर आपल्याकडे जे होतं की तिथं आपण जास्तीत जास्त फूड ग्रेन्स वगैरे प्रोड्यूस करायचो. आपल्याकडच्या लोकांना लागेल तेवढी तेवढी, म्हणजे जे भूक होत, आपण म्हणतो भूक भागवणे इतकं जे मटेरियल तयार व्हायचं, आणि राहिलेलं शिल्लक आपण इतर कंट्रीजना आपण ते द्यायचो. परंतु त्यांना काय करायचं होतं की हे जो फूड ग्रेनचा जो ग्रोईंगचा पॅटर्न होता आपल्याकडचा, तो पूर्णपणे व्हॅनिश करायचा होता, डिटोरेट करायचा होता. आणि त्यांना फक्त आणि फक्त जे रॉ मटेरियल त्यांना जे लागणार होतं, ते रॉ मटेरियल फक्त त्यांना घ्यायचं होतं. मग त्यासाठी त्यांनी काय केलं, they have offered a high prices than the whatever the price our peoples were getting by the selling of those products. म्हणजे जे काय आपल्याकडे तयार होणारे जे ऍग्रिकल्चर मधलं प्रॉडक्ट होतं, म्हणजे ते काही असेल, कॉटन असेल, ज्यूट असेल, शुगर केन असेल, तुमचं फीट असेल, राईस असेल, ते आपल्याकडे विकल्यानंतर जे काही प्राइस मिळत होती त्याच्यापेक्षा त्यांना जास्त प्राइस द्यायला. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली काय झालं की they started, our farmers started to getting attracted towards them, and one by one they started to purchase that material only which is required as a raw material for the industries like cotton, jute, indigo, groundnut, sugarcane, etc. Due to which our agriculture, where we used to go for the multi-cropping in the different seasons, different crops, we have our people started growing a single crop throughout the year, by season by season. त्याच्यामुळे काय झालं, the extent of the commercial agriculture went so far as to make a many peasants purchase their food requirements from the shops in a towns. म्हणजे त्याच्यामुळे काय झालं की आपल्याकडे फूड ग्रेनची एवढी कमतरता झाली की आपल्याला ते बऱ्याच लोकांना त्यांच्याच म्हणजे शॉप मधून घ्यावं लागले. आणि शॉप कोणाची होते, दुकान कोणाची होती, तर त्यांचीच, ब्रिटिशांचीच होती. त्यांच्याकडून घ्यावं लागलं मटेरियल, आणि ते त्याच्यावरती किती, म्हणजे प्राइस वी वर नॉट नोईंग, दे वेर चार्जेस अँड वी हॅव टू परचेस इट. देयर वॉज नो एनी वी कॅन से त्याच्यामध्ये दुसरा कोणताही तोडगा नव्हता त्याच्यामध्ये. ओके, दिस फॉल इन प्रोडक्शन ऑफ फूड क्रॉप्स वॉज रिस्पॉन्सिबल फॉर द फ्रिक्वेंट फॅमिन्स इन इंडिया ड्युरिंग द ब्रिटिश डेज. म्हणजे याच्यामुळे काय झालं की खूप मोठे असे, म्हणजे भूकबळी वगैरे, अशा हाताला काम मिळणं लोकांना, अशी कंडिशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाली. सो ग्रोईंग ऑफ द कॅश क्रॉप्स इन्स्टेड ऑफ द फूड क्रॉप्स इज कॉल्ड एज अ कमर्शियलायझेशन ऑफ ऍग्रिकल्चर. म्हणजे इथं आपण कधी म्हणणार, काय म्हणणार की इथं कमर्शियलायझेशन ऑफ ऍग्रिकल्चर झालं, म्हणजे कशा पद्धतीने झालं की त्या ब्रिटिशांच्या इंडस्ट्रीला लागणाऱ्या रॉ मटेरियल प्रमाणे त्यांनी आपलं कमर्शियलायझेशन केलं. म्हणजे आपण आपला ट्रेंड कुठून चेंज केला, वी हॅव चेंज्ड अवर ट्रेंड ऑफ प्रोड्युसिंग द फूड ग्रेन्स टू दी cash crops, and that is considered here as a commercialization of agriculture. Then next one is that we wanted to go for, that is a industrial sector. That agriculture sector we have discussed in the last lecture in details. Now, as far as the industrial sector is considered, we were well known for the handicraft. म्हणजे आपल्याकडे जो हातमाग जो होता, तो आपला थ्रूआउट द वर्ल्ड फेमस होता. त्याच्यामध्ये मिळणारा जो धागा असेल, तो धागा आपण भरपूर कंट्रीजना एक्सपोर्ट करत होतो, त्याच्यामधून आपल्याला भरपूर रेव्हेन्यू मिळत होता. त्याचबरोबर आपल्याकडे सगळीकडे म्हणजे जे क्लोथेस वापरले जायचे इन इंडिया, वी कॅन से दोज क्लोथेस वेर ऑफ सो गुड क्वालिटी अँड दोज वेर ऍक्सेप्टेड बाय होल वर्ल्ड. बट आफ्टर the Britishers found that this is a sector
फ्रॉम वेअर वी विल गेट अ रॉ मटेरियल डिरेक्टली, म्हणजे धागा डायरेक्टली न घेता, म्हणजे हँडीक्राफ्ट मधून तयार होणारा जो धागा आहे, सूत आपण म्हणतो, ते न घेता जर का आपण डिरेक्टली तो कॉटनच परचेस केला ऍज अ रॉ मटेरियल, तर आणि त्याच्यावरती प्रोसेसिंग करून जर का चांगल्या क्वालिटीचे क्लॉथ, म्हणजे त्याच्यापेक्षा फिनिश्ड प्रॉडक्ट जर का दिला, तर काय होणार आहे, आपले इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होईल. पण त्यांची इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट होणार आहे, पण इकडं आपल्याकडे काय होणार आहे, हँडीक्राफ्ट साठी म्हणजे हातमागावरती जो होणार आपलं सूत तयार होत होतो, किंवा त्याच्यापासून जे आपण कपडे तयार करत होतो, आपल्याला खादीचे कपडे म्हणतो, इन द गांधीजी's era we used to say, and nowadays also we used to have that trend. ओके, मग हे जे खादीचे कपडे जे होते किंवा जे आपण तयार करत होतो, त्या सेक्टरवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये इफेक्ट झाला. कारण पाहायला लागलं कसं की after processing over that raw material, the cotton and all those things, they have started preparing a finished products like आपण काय म्हणतो टेरिकोट एक्सेट्रा एक्सेट्रा. ओके, त्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये ब्रँड आणले वेगवेगळे, आणि त्या ब्रँड मध्ये जे येणारे जे क्लोथेस होते, त्यांची जी प्राइस होती, कॉस्ट होती, ती कॉस्ट वॉज सो लेस और लेस ॲज कम्पेअर्ड टू द क्लोथेस दोज वर गेटिंग इन अवर इंडस्ट्रीज और वी आर गेटिंग फ्रॉम अवर इंडस्ट्रीज, म्हणजे आपल्या हँडीक्राफ्ट मधून येणार आहे. त्याच्यामुळे काय झालं की ऑब्विसली द पीपल गॉट अट्रॅक्टेड टुवर्ड्स देम, दोज क्लोथेस ओनली, अँड अवर industrial sector or that handicraft sector we can say started collapsing. So India could not develop a sound industrial base under the colonial rule. शक्यच नव्हतं. का बरं पॉसिबल नव्हतं? कारण इथं आपल्याला दुसरं कोणतंही इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट करण्यासाठी चान्सेस नव्हता. If we had an eyes or if we had a vision to go for that, then also we were not able to do, because whole control of on us was of a Britishers, and Britishers don't wanted to have an utilization of a raw material in India by Indians only. So they wanted to have an utilization of that raw material by them only. Okay, so due to that era we can say, or due to that phenomenon we can say, or due to that thing we can say, we are not able to have an industrial base or development of the industrial base under the colonial rule. Even the country's world famous handicraft industries declined. So whatever the handicraft industries we were having, सध्या सुद्धा आपण म्हणतो बघा, सोलापूर चादर आपण म्हणतो, तुम्ही बऱ्याच वेळा शब्द हा ऐकला असेल. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की सूतगिरणी, सूत मिल्स, हे आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. माइट बी यू हॅव हर्ड अबाउट अँड सूतगिरणी ऑफ सांगोला विच वॉज फेमस इन एशिया. तुमचा विश्वास बसणार नाही याच्यावरती. आशिया खंडामध्ये सांगोल्याची सूतगिरणी एक नंबर होती. सध्याला नाहीये, पण ती एक नंबर होती. तिथून तयार होणार म्हणजे कॉटन घ्यायचं, म्हणजे रॉ मटेरियल, त्याच्यातून धागा तयार करायचा. मोस्ट ऑफ द टाइम्स दे यूज टू सेल अँड ओनली अ थ्रेड, फक्त धागा फक्त विकत होते. त्याच्यासाठी आपल्या इथल्या जवळच्या सोलापूर जिल्ह्यामधल्या सांगोला तालुक्यातली जी सूतगिरणी होती, ती जगामध्ये एक नंबर होती. सॉरी, आपल्या आशिया खंडामध्ये एक नंबरची सूतगिरणी. तर त्यानंतर त्यांनी दुसरा सेक्टर काढला साईडलाच, वुमन्स, म्हणजे हा जो होता तो म्हणजे पूर्ली जेंट्स होते. त्यानंतर ना महिला सूतगिरणी त्यांनी काढली साईडला, तिथं साईडला कमलापूरला, सांगोल्याच्या ठिकाणी जवळच आहे तिथं. त्याचबरोबर आपल्याकडे आपण सोलापुरी चादर म्हणतो. हे कशापासून तयार झालं, तर हे सगळं सगळं हँडीक्राफ्ट इंडस्ट्रीमध्ये प्रत्येकाच्या घरोघरी आपल्याकडे चरखा होता. वी वर एबल टू प्रोड्यूस द थ्रेड्स अँड वी आर हॅव्हिंग द फॅसिलिटीज टू हॅव म्हणजे आपण ते विणू शकत होतो ते सगळं. ओके, स्टिचिंग करू शकत असतो त्याचं. ह्या सर्वच्या सर्व प्रत्येकाच्या हाताला त्यावेळेस काम होतं, म्हणजे प्रत्येक जण ह्या गोष्टी करू शकत होता. परंतु काय झालं की ज्या वेळेस त्यांनी आपला रॉ मटेरियल परचेस करायला सुरुवात केली ब्रिटिशांनी, त्याचा फिनिश्ड प्रॉडक्ट आपल्याकडे सेल करायला सुरुवात केली, त्यावेळेस तो त्यांचा प्रॉडक्ट हा कमी पैशाने विकला गेल्यामुळे आपल्याकडचा जो हँडीक्राफ्ट इंडस्ट्रीच्या होत्या त्यांचं डिक्लिनेशन सुरू झालं. Due to which the no commercial modern industrial base was allowed to come up. त्यांनी आपल्याला अलाउच केलं नाहीये. The Britishers have not allowed to come up with an a modern industrial base. आपला हातमाग चरखा आहे, हँडीक्राफ्ट इंडस्ट्री आहे, त्याच्यावरती त्यांनी सुरू ठेवलं आपल्याला. त्याच्यामध्ये मॉडर्नायझेशन काही होऊ दिलं नाहीये. जे काही मॉडर्नायझेशन होत होतं, they have taken the same idea from us only, but they started a modernization at their own in their country only. आता आपण सध्याला बघतो की आपल्याकडे खूप मोठ्या म्हणजे हायली मॉडिफाईड किंवा मॉडर्न इंडस्ट्रीज आहेत, अशा कॉटन बेस्ड इंडस्ट्रीज आहेत आपल्याकडे. ओके, सुतकाम विणकाम करणाऱ्या खूप मोठ्या म्हणजे मॉडर्नायझेशन झालेलं आहे. बट at that time, that is when a colonial sector that era was going on, at that time Britishers has not allowed, they, though we were having the ideas, they taken those ideas to their country and they developed their industries
in the as per the requirement, and they made a modernization in their countries only. Okay, so this sector needed a modernization. इथं आपल्याला काय गरज होती की त्यावेळेस आपलं जे हँडीक्राफ्ट वगैरे जे होतं म्हणजे विणकाम किंवा जे होतं आपलं चरकाचे वगैरे होते ते सर्वच्या सर्व गोष्टी तिथं आपल्याला मॉडर्नायझेशन करण्याची गरज होती. आपल्याला त्याच्यामध्ये नाविन्य आणण्याची गरज होती जेणेकरून जास्तीत जास्त आपण प्रोडक्शन करू शकू. बट दे नॉट अलाउड, they have restricted us, even they never used to allow us to talk about that. तो विचार सुद्धा आपल्या डोक्यामध्ये येऊ देत नव्हते. आला तरी तो तिथे की ते व्यक्तीने उचलून ते म्हणजे त्यांची आयडिया ते तिकडे घेऊन त्यांच्याकडे डेव्हलपमेंट करत होते. So this sector was required to have a modernization, but we were unable to. Okay, so the diversification and increased investment. आता इन्व्हेस्टमेंट वाढली होती तिथं म्हणजे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची होती पण पैसाच नव्हता. त्याच्यामुळे काय झालं की we were not able to do that things, but we were required to do that. Okay, पण ते आपल्याला होऊ दिलं. So this sector needed a modernization, diversification and increased investment, and we were not having that much investment, that was what we can say, money with us or the funds with us to invest and to go for the modernization and to have to accept the change. We were not in the position. Okay, so this was the condition. Here some of the pictures I have shown over here. Those are the our handicraft sector, we can see industrial sector, that was the well known. जसं आपल्याला हा विणकामाचा व्यवसाय सुरू त्यांचा म्हणजे या साईडने चरख्यावरती बरोबर ते कापूस लावला जायचं आणि ते जर का आपण पुढे पुढे त्याला असं वेठोळे करत गेलो की त्याचा धागा तयार होतो. माइट बी यू हॅड सीन फॉर दी सध्याला सुद्धा बरेच घुंगडी तयार करताना हे करतात बघा, नाव विसरून मी, लोकर असते आणि लोकरीचा धागा तयार करतात बघा सध्या सुद्धा. तुम्ही बऱ्याच वेळा पहिले मेंढपाल काय करतात त्याच्याकडे ते एक असतं लाकडी एक हे असतं काय म्हणतो त्याला, त्याचं नाव मला आठवेना, त्याचं वुडन समथिंग लाईक दॅट इट दे यूज टू हॅव. आणि ते काय करतात त्याला ती लोकर गुंडाळत जातात आणि त्याचा एक धागा तयार करत जातात, विणत जातात आणि आफ्टर दॅट तो धागा तयार केल्यानंतर ना आपण अशा पद्धतीने विणून त्याच्यापासून आपण घुंगडी तयार करू. दिस इज द अवर ट्रॅडिशन. आणि याच्यामध्ये आपली ह्यूज इन्व्हेस्टमेंट होती. आपल्या प्रत्येक तुम्ही पाहू शकता इथं लहान मुलगा आहे, ही वॉज ऑल्सो एबल टू डू दॅट. म्हणजे प्रत्येकाच्या हाताला काम होतं. ओके, हा पर्सन आहे, हा त्याचा मे बी हिज सन, मे बी दिस इज अनदर वन अँड ही इज we can consider over here. So all the peoples were involved in that. All the peoples were having something in their hand and they were able to do that. त्याच्यावरती आपला उदरनिर्वाह मस्तपैकी सुरू होतो. त्यानंतर इकडे आपण पाहू शकतो बघा की असं मॉडर्नायझेशन करण्याची आपल्याकडे गरज होती. आता इथं सगळे वेल सुटाबुटामध्ये आपल्याला लोक दिसतात. दोज आर द ब्रिटिशर्स. दोज आर द ब्रिटिशर्स वी कॅन कन्सिडर ओव्हर. दिस इज अ डेव्हलप्ड इंडस्ट्री. ही आपली काय होती, ही आपली अंडर डेव्हलप्ड म्हणूया आपण किंवा पण आपल्यासाठी ती डेव्हलप्डच होती. परंतु फ्रॉम दी मार्केट पॉइंट ऑफ व्ह्यू होणारं प्रोडक्शन इथं आपलं कमी होतं. इथं मार्केट पॉइंट ऑफ व्ह्यू होणारं प्रोडक्शन जास्त होतं आणि आपण काय म्हणतो की जर का प्रोडक्शन जास्त असेल तर त्या केसमध्ये आपण जर का हे म्हणतो बघा आपण बऱ्याच वेळा होलसेल म्हणतो आपण, होलसेल आणि रिटेल. होलसेलमध्ये काय होतं की जास्त अमाऊंट जर का कमी पैशाने जरी दिली तर ती आपल्याला परवडणारी असते, बरोबर. परंतु इथं काय होतं आपल्याकडे प्रोडक्शनच कमी होतं. मग ते आपण जर का त्याच्यामध्ये पुन्हा जर का कमी रेटने विकलं तर ते आपल्याला परवडणार नव्हतं. ओके, पण इथं काय होतं की जास्त प्रोडक्शन होत होतं त्याच्यामुळे त्यांना कमी रेटमध्ये विकायला ते परवडत होतं. देन दे कम अप विथ अन शुगर केन इंडस्ट्रीज लाईक दिस. ओके, आता आपल्याला माहिती आहे आपल्याकडे तर सध्याला भरपूर शुगर केन इंडस्ट्री आहे. बट ऍट दॅट टाइम वी आर नॉट हॅव्हिंग दॅट मच डेव्हलप्ड शुगर केन इंडस्ट्रीज. जास्तीत जास्त आपण गुळ तयार करणे इथपर्यंत आपल्याकडचं इंडस्ट्रियल सेक्टर त्यावेळेचं होतं. Okay, so this was the era of the industrial sector, we can say. I will brief again about the same. The primary motive behind this policy of deindustrialization was, म्हणजे त्यांना काय करायचं होतं की आपल्याकडच्या जे इंडस्ट्रीज होत्या त्या डिमॉनिश करायच्या होत्या, त्यांचं डेव्हलपमेंट होऊ द्यायची नव्हती. त्याच्या पाठीमागची बेसिक रिलेशन काय होती, बेसिक रिझन्स काय होते, to reduce the India to the status of a mere exporter or of important raw materials for the upcoming modern industries in Britain. म्हणजे पहिला मोठो काय होता तर इंडिया काय व्हायला पाहिजे तर एक्सपोर्टर व्हायला पाहिजे. कशाचा, रॉ मटेरियलचा. आणि ब्रिटन काय व्हायला पाहिजे आहे तर त्यांचा इम्पोर्टर व्हायला पाहिजे. कोणकोणत्या गोष्टीचा, इम्पॉर्टंट जे काय रॉ मटेरियल होतं म्हणजे तुमचं कॉटन हा आपल्यासाठी इम्पॉर्टंटच होता कापूस, पण त्यांना तो तिकडे घ्यायचा होता. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की डिइंडस्ट्रियलायझेशन ही पॉलिसी तिथं आणली.
म्हणजे डेव्हलपमेंट होऊच द्यायची नाही. सो फर्स्ट वन इज टू रिड्यूस द इंडिया, म्हणजे कमी करत नाही सुद्धा आपल्याला, खालीपर्यंत न्यायचं त्यांना, टू द स्टेटस ऑफ द मिअर एक्सपोर्टर, म्हणजे आपण फक्त इतरांना एक्सपोर्टच करणार मटेरियल देणारच. कोणतं? इम्पॉर्टंट रॉ मटेरियल, म्हणजे जे महत्वाच्या ज्या गोष्टी होत्या त्या आपण फक्त त्यांना देणार. म्हणजे आपण बऱ्याच म्हणतो की सुरुवातीला जे ब्रिटिश आले ते फक्त व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. पण त्यांनी व्यापार कशा सुरू केला होता सुरुवातीला? तर आपल्याकडे मसाल्याचे पदार्थ जे होते ते घ्यायचे, कच्चे प्रॉडक्ट घ्यायचे, पक्के बनवून पुन्हा विकायचे आपल्याला. लाईकवाईज आफ्टर दॅट they have started to have an other material also, as a cotton, jute, then sugarcane, etc., all those things. Okay, so for the important raw materials for the upcoming modern industries in Britain, म्हणजे ब्रिटन मध्ये ज्या काही होणाऱ्या नवीन ज्या इंडस्ट्रीज होत्या त्यासाठी आपण फक्त आणि फक्त इंडियन्स फक्त आणि फक्त हे एक्सपोर्टर व्हायला पाहिजे. ओके, सो दॅट वॉज द आयडिया. म्हणजे आपण त्यांना काय करणार? रॉ मटेरियल देणार आणि त्यांच्याकडून आपण फिनिश्ड प्रॉडक्ट आपण तो इम्पोर्ट करून घेणार. Second one was to turn India into a market for the finished product manufactured by the industries in Britain. म्हणजे इथे हिडन अजेंडा काय होता? जर का कच्चा माल आपल्याकडचा पूर्णपणे घेतला तर आपण पक्का माल बनवू शकणार नाहीये. We will not be in the position to produce a finished product because we don't have any raw material. आपल्याकडे जर का रॉ मटेरियल नसेल तर आपण फिनिश्ड प्रोडक्ट कसं तयार करणार? म्हणजे काय की सपोज दॅट वी डोंट हॅव द सिमेंट अँड सँड, हाऊ वी विल बी एबल टू प्रोड्यूस अ ब्रिक. ओके, आपण मग ती जी आपली जी ब्रिक असते ती आपण ब्रिक कशी करू शकणार? किंवा आपल्याकडे समजा की सॉइलच नाहीये, if we don't have the soil then how we will be able to prepare the bricks. आपण विटा तयारच करू शकणार नाहीये. मग आपण काय करणार? आपण आपली जे रॉ माती होती, वाळू होती, थोडक्यात मी घेतोय ते की आपण ते ब्रिटनवाल्याने विकली, ब्रिटिशांना विकली, रॉ मटेरियल दिलं, तर आपल्याकडे रॉ मटेरियल शिल्लक नाहीये आणि आपला ट्रेंड काय झाला की यालाच पैसे जास्त असतात, कशाला आपण तयार करत बसा. मग काय झालं की त्यांनी ते पूर्णपणे मटेरियल घ्यायला सुरुवात केली. त्याचा हिडन अजेंडा काय होता की फिनिश्ड प्रॉडक्ट, म्हणजे ते जे ब्रिक्स विटा तयार करणार, तुमची सिमेंटची वीट असेल किंवा तुमची क्लेची म्हणजे चिखलाची असेल, मातीची असेल, ते सर्वच्या सर्व फिनिश्ड प्रोडक्ट आपण घ्यायचे. हा एक मी एक्झाम्पल दिलं. मीन्स दे टर्न इंडिया इंटू अ मार्केट फॉर देअर फायनल प्रोडक्ट ऑर फिनिश्ड प्रोडक्ट्स. मग जर का आपण ते फिनिश प्रोडक्ट घ्यायला लागलो, रॉ मटेरियल द्यायला लागलो, त्यांची इंडस्ट्री चालायला लागल्या, त्यांची डेव्हलपमेंट व्हायला लागली, त्यांना फॉरेन रिटर्न भरपूर मिळायला लागले, बरोबर, त्यांच्यातल्या लोकांना जॉब मिळाले. पण आपल्याकडे काय झालं? बेरोजगारी आणि उपासमारीची वेळ आली. त्याच्यामुळे आपल्याकडे काय झालं की मोठ्या प्रमाणामध्ये गरिबी आली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये भूक बळी गेले. देट इज द कंडिशन. पुढे आपण येणार आहे त्याच्याकडे. ओके, सो ड्यू टू विच दॅट the another reason we can say the rate of growth of the industrial sector was low as no help was being provided to these industries by the colonial government. मग यांचा मोठा आता आपल्याला कळाला काय होता की आपल्याकडे रॉ मटेरियल घ्यायचं आणि फिनिश्ड प्रोडक्ट जो आहे तो आपल्याला त्यांनी विकायचा. मग जर का असं झालं तर आपल्याकडचे जे इंडस्ट्रियल सेक्टर आहे त्याच्यामध्ये रॉ मटेरियल मिळेल, परंतु त्याच्यामध्ये होणारा तयार जो फायनल प्रोडक्ट आहे त्याला मार्केट कुठे मिळणार? कारण त्याची कॉस्ट जास्त आहे आपल्या प्रोडक्टची. कारण आपण मास क्वांटिटीवरती प्रोड्यूस करत नाहीये, आपण लेस क्वांटिटीवरती म्हणजे थोड्या क्वांटिटीवरती प्रोड्यूस करतोय आणि थोड्या क्वांटिटीवरती प्रोड्यूस झालेलं मटेरियल आपण लो कॉस्ट मध्ये विकला तर आपला तो आपण तेवढं ते बिअर करू शकत नव्हतो. We are in the position, but we are not in the extreme condition. We can say to have an that habitat or the काय म्हणू आपण त्याला की आपण तेवढं ते म्हणजे करू शकत होतो की आपल्याकडे होणारं प्रोडक्शन कमी होतं आणि ते कमी झालेल्या प्रोडक्शन मध्ये आपण तेवढा होणारा तोटा आपण तो सहन करू शकणार नव्हतो. तेवढं द कंडिशन वी कॅन से. मग त्याच्यामुळे काय झालं की हळूहळू आपले जी इंडस्ट्री होत्या त्या डिग्रेड व्हायला लागल्या आणि त्याला हेल्प करायला कोलोनियल गव्हर्नमेंट म्हणजे ब्रिटिश गव्हर्नमेंट हे तयार नव्हतं. सो दॅट इज द अनदर वन थिंग वी कॅन से. द कोलोनियल गव्हर्नमेंट एन्फोर्स्ड discriminatory tariff policy which allowed free export of raw materials from India and free import of final goods from the British industry to the India. म्हणजे त्यांनी पुढे अशा पद्धतीने रूल्स तयार केले, पॉलिसी तयार केल्या की जे काही इंडियामधनं रॉ मटेरियल तिकडे त्यांच्याकडे जाणार आहे त्याच्यावरती कोणतेही टॅक्सेस ड्युटी लावली जाणार नाहीये. कारण गव्हर्नमेंट तेच होते, गव्हर्निंग तेच होते. म्हणजे त्याच्यामुळे काय झालं की त्यांना कमीत कमी पैशामध्ये पुन्हा ते सगळं रॉ मटेरियल नेता आलं आणि तिकडून जे मटेरियल फिनिश प्रोडक्ट येत होतं त्याच्यावरती कुठं टॅक्स बसणार नाहीये. म्हणजे त्याच्यामुळे काय झालं की कमीत त्यांना प्रोडक्शनची जी कॉस्ट असेल त्याच कॉस्टमध्ये थोडीफार ऍड होऊन इम्पोर्टची कॉस्ट जे राहणार म्हणजे फक्त ट्रॅव्हलिंगची ट्रान्सपोर्टची कॉस्ट फक्त लागणार आणि ते मटेरियल आपल्या इंडियामध्ये येणार.
मग याच्यामुळे काय व्हायला लागलं की त्यांचा जो नेट प्रॉफिट आहे तो त्यांचा नेट प्रॉफिट वाढला, म्हणजे मोठा त्यांचा तोच होता की त्यांचा नेट प्रॉफिट वाढायला पाहिजे, म्हणजे त्यांचा जीडीपी किंवा त्यांची जी इकॉनॉमी ती ग्रोथ व्हायला पाहिजे. मग त्यासाठी त्यांनी काय केलं की अशा पॉलिसी आणल्या की ज्याच्यामुळे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट ब्रिटनकडे जाणाऱ्या किंवा ब्रिटनकडे येणाऱ्या त्याच्यावरती काहीही इम्पोर्ट एक्सपोर्टला चार्ज लागणार नाही. Okay, then the decline of the traditional handicraft industries created a massive unemployment in India. त्याच्यामुळे काय झालं की आपल्या ज्या इंडियामध्ये ज्या हँडीक्राफ्ट इंडस्ट्री होत्या, ओके, त्या हँडीक्राफ्ट इंडस्ट्री पूर्णपणे बंद पडल्या, मोडखळीला आल्या, कारण त्याच्यामध्ये तयार होणारा धागा कोणी घेईना, धागा तयार झालेला कोणी घेईना, त्याच्यातून तयार झालेले कपडे कोणी घेईना झालं, त्याच्यामुळे हे ऑटोमॅटिकली सेक्टर बंद पडलं आणि त्याच्यामुळे ज्यांच्या हाताला काम होतं, प्रत्येकाच्या घरामध्ये हे व्यवसाय होता, ते सगळेच्या सगळे व्यवसाय बंद पडले, कोणाकडेही आता जॉब नाहीये, म्हणजे काय झालं, अनएम्प्लॉयमेंट आहे, मासिव्ह अनएम्प्लॉयमेंट वॉज क्रिएटेड ड्युरिंग दॅट colonial government. The fall in a supply of locally made goods, a fall in a supply of locally made goods created a demand for the import of British goods much to their advantage. इथं आपण काय झालं की whatever the food grains those we were producing, those food grains now not getting produced in India, because we made our commercialization. There is a production of the only the commercial crops, those were getting a high yield and a high price, that is a cash crop. त्याच्यामुळे काय झालं की आपण जे आपले गुड्स म्हणजे आपले जे मटेरियल होतं ते जे आपण लोकली दुसऱ्यांना देत होतो, त्याच्यापेक्षा काय झालं की आपण डिमांड आपली वाढली. कशासाठी? तर ब्रिटिशांच्या गुड्स म्हणजे आपण जे इम्पोर्ट करत होतो मटेरियल, आपलं फिनिश्ड मटेरियल इतर कंट्रीजना, म्हणजे तुमचं आपलं काही असेल, मग ते आपलं फूड ग्रेन्स असतील किंवा इतर कोणते मटेरियल असेल, ते जे आपण इतर कंट्रीना एक्सपोर्ट करून देत होतो त्याच्यापेक्षा आपला ब्रिटिशांकडून इम्पोर्ट करणाऱ्या मटेरियलची क्वांटिटी वाढली आणि ते काय झालं त्यांच्यासाठी ते ऍडव्हान्टेजेस थिंग झाला. म्हणजे आपली आता बाहेरून येणारं चलन आपल्याकडे कमी झालं आणि आपलं चलन दुसऱ्याकडे जाण्याचा रेट वाढला. म्हणजे काय झालं की इथं कंपल्सरी आपली जे काही इकॉनॉमिकल ग्रोथ होती ती कंपल्सरी कमी होणार. म्हणजे काय झालं की आपल्याकडे समजा 100 रुपीज होते, आपण काय करणार होतं, 10 रुपीजचं मटेरियल दुसऱ्यांना द्यायला लागलो आणि 11 रुपीजचं मटेरियल आपण विकत घ्यायला लागलो, म्हणजे 1 रुपीज आपला लॉस झाला. मग असे कालांतराने होत गेलं. मग आपल्याकडे जे 100 रुपीजचा कॉस्ट जो होता, जे आपल्याकडे जे अमाऊंट होती ती हळूहळू कमी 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 होत जाणार आणि आपली पूर्णपणे जी इकॉनॉमिकल ग्रोथ होती ती स्टॉप झाली. स्टॉप होणी झाली म्हणजे ऐवजी आपण काय म्हणू शकतो की डिग्रेडेशन झालं. ओके, देन and regarding the foreign trade, what is the culture and all those things. So India has been an important trading nation since ancient time. आपल्याकडे असं नव्हतं की बाबा की आपण म्हणजे असंच होतो. इंडिया वॉज नॉट ॲज लाईक दॅट. India was one of the leading nation, we can say, in the trading nations, we can say, in the ancient time for the border trading, we can say. But the restrictive policies pursued by the colonial government adversely affected the structure, composition, and volume of India's foreign trade. त्याच्यामुळे काय झालं की जे colonial जे पॉलिसी झाल्या, जे गव्हर्नमेंट झालं, त्याच्यामुळे आपण आपल्याकडे जे मटेरियल होतं ते आपण इतरांना देण्याऐवजी आपण ते दुसऱ्याकडून परचेस करायला लागलो, फिनिश्ड प्रॉडक्ट. त्याच्यामुळे आपलं जे फॉरेन ट्रेड होतं ज्याच्यातून आपल्याला जे इतरांना विकून आपल्याला जे काही पैसे मिळत होते, व्हॉट एव्हर द अर्निंग्स वी वर हॅव्हिंग बाय सेलिंग अवर प्रोडक्ट्स, दॅट वॉज गॉट रिड्युस्ड ट्रेमेंडसली. त्याच्यामुळे आपलं जे स्ट्रक्चर होतं ते फॉरेन ट्रेड मध्ये स्ट्रक्चर असेल किंवा कॉम्पोजिशनचे व्हॉल्यूम असेल, व्हॉल्यूम म्हणजे अमाऊंट असेल, किंवा जे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट्स विकत होतो, दॅट वॉज गॉट रिड्युस्ड or affected largely. That is about a foreign trades, we can say. Here we can say what is the condition here in. Okay, those are the peoples. Okay, those were collecting the material from the Indians and they will be get shipped now. This is for the salt, we can say. मीठ आपण म्हणतो, मिठागर. समुद्रातून sea तर दिसतो, ocean दिसतंय. Okay, those are the ships, those were carrying the raw material and taking us and finished product. Here we can say those how they are selling and all those things. Those people were enjoying like anything, Britishers. But our trade, though it was so good in ancient days, here we can say, but
Now during a colonial sector or colonial government, we can say it has got collapsed from all the sides, not only from the volume of the trade, but from the its structure, and all those things had been got collapsed like anything. Okay. Then the composition of India's trade, uh, composition of the India's trade, India became an exporter of the primary products such as the raw silk, cotton, wool, म्हणजे लोकर, sugar, indigo jute, etc., indigo jute, etc., and an importer of finished consumer goods like cotton, silk, and woolen clothes, and capital goods like light machinery. म्हणजे जे काही आपल्याकडचा जो इंडियन ट्रेड जो होता, बिकेम म्हणजे कशाचा आपला होता, तर आपण इतरांना देत होतो, एक्सपोर्ट करत होतो मटेरियल, फिनिश्ड प्रॉडक्ट. तो ट्रेंड बदलला आणि आपण काय एक्सपोर्ट करायला लागलो, तर वी स्टार्टेड एक्सपोर्टिंग अ रॉ मटेरियल अँड वी स्टार्टेड the importing and a finished product from them. So wool, nowadays also we used to find that our people also go for the wool clothes. जे आपण बऱ्याच वेळा म्हणतो की लोकरीचे जे कपडे असतात, म्हणजे स्वेटर वगैरे असेल किंवा घोंगडी, जसं मी पाठीमागे म्हटलं. सो अवर पीपल नाउडेज ऑल्सो दे आर प्रिपेरिंग. Okay, and ancient days also they were preparing. But what happened, as compared to the cost of the production by our people and cost of production by them, it was having a huge difference, because they were having the industries and here we were doing all those things by our hands only. So required time period for us was more, and for them for producing of that particular cloth was so less, because they were doing all on the machines, and their production rate was so high. So it was possible for them to sell those products with a less cost with profit. But this was not the case for us, because we were doing all the things by our hands only. So we were to invest our huge time, we can say, for the preparation of those quotas and all those things. So due to that, we became an importer of those such things and exporter of the raw material, we can say. So as far as the volume is, India's export were more than, whatever the amount we were exporting were more than its imports. So there was a large export surplus direction. तिथं काय झालं होतं की जे काय आपलं इम्पोर्ट होतं, ओके, म्हणजे पूर्वीच्या काळी काय होतं की आपण जे एक्सपोर्ट करतो दुसऱ्यांना देत होतो, दॅट वॉज सो मोर दॅन दी इम्पोर्ट. आपण जे मटेरियल इतरांना देत होतो, final finished product, those were so high as compared to the final products those we were getting from them. But now the directions has been got changed during a colonial rules. Okay, this refers to the countries we are trading with. The Britain maintain a monopoly over India's exports and the imports. त्यांनी काय केलं की ब्रिटनने आपण जे काही मटेरियल एक्सपोर्ट करत होतो ते आता फिनिश्ड प्रोडक्ट नाहीये, तर रॉ मटेरियल ते कोणालाच, ब्रिटनलाच. इतरांना करायचं म्हटलं तर त्यांनी रूल लावले की बाबा की देयर विल बी अ चार्जेस लाईक दॅट, as द प्रिव्हियस स्लाइड वी कॅन से. And for the export also we will be getting a charge for the other countries, but not for the Britain. So obvious thing is that now as we are getting a quantity in a less price, we can say, so we used to be get attracted towards them only. That is the big thing behind that. More than half of the India's foreign trade was restricted to the Britain. जसं मी पाठीमागे म्हटलं की त्यांनी काय केलं की ब्रिटनमध्ये, ब्रिटनकडे इम्पोर्ट करणे किंवा एक्सपोर्ट करणे जो ट्रेंड होता, ऑन दॅट देअर वॉज नो एनी टॅक्सेशन, फ्री ऑफ कॉस्ट. म्हणजे आपण कसं म्हणतो की इंडिया टू इंडिया, म्हणजे इंडियामध्ये आपण एका स्टेटमध्ये दुसऱ्या स्टेटमध्ये जर का आपण एखादं मटेरियल पाठवलं, तर आपल्याला कुठला ट्रेड बसत नाही, चार्ज बसत नाही, थोडाफार आता दॅट इज निग्लिजिबल वी कॅन से. But when we used to do that thing from the country to country, then in that case we used to get a charge huge. But at the time of the colonial rules, that is in the Britishers, we can say, the Britishers have modified that. Okay, Britishers had modified that, and they made the new policy that there will not be any sort of the import export charges for the Britain from the India, or for the India from the Britain. But for the other countries, we can say we used to have charges for them, those import and exports. Okay, so more than half of the India's foreign trade was restricted to the Britain, while the rest was allowed with a few countries like China, Sri Lanka, and Iran. Their old name is as a
Persia, and Ceylon. So Sri Lanka and Iran, we can say, and China. For them only we were allowed to go. Then the Suez Canal was opened in 1869. Okay, त्यावेळेस आपल्याकडे Suez Canal open केलं for the transport of the materials or the goods, we can say. Okay, then it reduced the cost and the time of transportation and made access to the Indian market easier. त्यांनी काय केलं होतं, स्विस कॅनल ओपन केल्यामुळे काय झालं, तर जे काही इंडियन मार्केट होतं ते इंडियन मार्केट हे इंडियन मार्केटला पोहोचण्यासाठी लागणारे दळणवळणाची जी व्यवस्था होत्या, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट जी होती, त्या ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट हॅज बीन गॉट रिड्यूस्ड ट्रिमेंडसली. So it was become and so easy access to have an access to the Indian market. In other words, the exploitation of the Indian market was now easier. त्यांनी काय केलं की इंडियन मार्केट जे आहे ते एक्सप्लॉइट करायला आता अतिशय सिंपल झालं त्याच्यासाठी. So this is a drain of Indian wealth, we can say. कशा पद्धतीने आपली इंडियन वेल्थ आपली ड्रेन झाली, there is a condition here, it has been shown in this paper. Getting the idea over here what they did and what they were doing and all those things. Just a minute, where is that? Just a minute, I will check it too. No, it's okay with her, no problem. This is the drain of Indian wealth, we can say. It shows easily that is how was there and how they were doing. तर पूर्णपणे जी आपली वेल्थ होती ती कशी डिग्रेड झाली, कशी ड्रेन आउट झाली, that they had shown over here. Dollars in the form of. Then the India's foreign trade generally a huge export surplus, but this surplus came at a huge cost to the country's economy as it led to the drain of Indian wealth. म्हणजे काय झालं की आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉरेन मधलं मटेरियल यायला लागलं, फिनिश्ड मटेरियल, परंतु काय झालं त्याची जी कॉस्ट होती ती जास्त असल्यामुळे, मी जसं पाठीमागे एक्झाम्पल दिलं की आपल्याकडे 100 रुपये आहेत, आपण काय करतोय 10 रुपयाचं मटेरियल त्यांना दुसऱ्यांना विकतोय आणि 11 रुपयाचं मटेरियल आपण घेतोय, म्हणजे आपण कमवतोय 10 रुपये आणि खर्च करतोय 11 रुपये. 1 रुपया आपला डेली लॉस व्हायला लागला. म्हणजे काय, आपल्याला मिळणारं जे इथं मटेरियल होतोय ब्रिटिशांकडून ते खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये होतं, परंतु त्याच्यावरती जाणारा जो पैसा होता तो जास्त होता. त्याच्यामुळे काय झालं की हळूहळू आपली इंडियन इकॉनॉमी जे ट्रेन व्हायला. Okay, the export surplus was used for making the payments for the expenses incurred by an office set up by the colonial government in Britain. हा पैसा कुठे वापरला गेला तर डायरेक्टली ब्रिटन मध्ये वापरला गेला. एक्सपेन्सेस ऑन अ वॉर फॉट बाय द ब्रिटिश गव्हर्नमेंट, जे ब्रिटिश गव्हर्नमेंटने जे काही युद्ध केलं त्यांनी काय केलं की आपल्याकडे कोलोनियल रूल मध्ये दे हॅव टेकन इनटू द ऑल द थिंग्स इन देअर हँड, दॅट इज इन्क्लुडिंग द और प्रोटेक्शन ऑल्सो. सो प्रोटेक्शन मध्ये म्हणजे काय आलं की त्यांची मिलिटरी वगैरे आले. ओके, मग त्यांची सर्व सैन्य वगैरे आलं, मग आपल्याकडे असेल त्यांच्याकडे असेल. सो व्हॉट एव्हर देअर कॉस्ट विच वॉज गेटिंग invested on that expenses on the war also fought by the British government. Import of invisible items, import जे काय आपल्याकडे म्हणजे फिनिश्ड प्रॉडक्ट जे इम्पोर्ट जे होतं ते आता अतिशय कमी झालं, इनविजिबल we can say. That is the export surplus was used for those things, we can say. Then demographic profile जे आपण बघत येतं की एज आहे, इन्कम आहे, ऑक्युपेशन आहे, जेंडर आहे, जिओग्राफिक्स कंडिशन आहेत, एज्युकेशन आहे. म्हणजे त्यांनी काय केलं आपल्याला की डिव्हायडेड करू शकतो. त्याचा रूल काय होता की डिव्हाइड अँड रूल. ओके, म्हणजे तोडा आणि राज्य करा. लाईकवाईज सो इफ यू कन्सिडर द डेमोग्राफिक प्रोफाईल, म्हणजे जर का आपण त्याच्या लोकसंख्येचा काही विचार केला आपण, ओके, लोकसंख्या शास्त्र आपण म्हणतो डेमोग्राफिक त्याला म्हणताना, त्यानंतर ना जे डायव्हर्सिफिकेशन जे होतं म्हणजे ऍज पर द एज, ऍज पर द इन्कम, ऍज पर द ऑक्युपेशन, एज्युकेशन, जेंडर अँड जिओग्राफिक वी कॅन से, देन देअर वॉज अ ह्यूज चेंज वी स्टॉप. इन्कमचा जो सोर्स होता तो अतिशय कमी होता. ओके, एज्युकेशन तर खूप कमीच होतं. ओके, आणि इतर म्हणजे एज दॅट डझंट मॅटर हिअर इन ओव्हर, बट इन्कम अँड द एज्युकेशन वॉज सो लेस we can say in the era of that British government.
colonial rules. The demographic conditions during the British rule suggested all the features of the backward economy. जे जर का आपल्याकडे प्रॉफिटच नसेल, इन्कम इज सो लेस, okay, education is so less, it means we are degrading now. And that was the condition in the era of the Britishers. There is a colonial rule suggested all the features of a backward economy. Then the various details about the population was first collected through the census in 1881. पहिल्यांदा 1881 साली त्यांनी काय केलं की जे डिटेल्स आहेत पॉप्युलेशन म्हणजे लोकसंख्या मोजली गेली आपण म्हणू इन द व्हेरियस under the various sectors, under various forms. That is how much males are there, how much females are there, what is the education, likewise. Just a minute, just a minute. About so during a demographic condition, we can say that firstly they did the analysis of the population on the various bases in the 1881. So before 1921, we can say India was in a first stage of a demographic transition. Okay, the second stage of a transition started after 1921. However, neither the total population of the India nor the rate of population growth at this stage was very high. Means though we are saying that we got well, population was measured or counted in the various aspects in the 1881, 1921, we can say. That time our growth rate of the population or the increase rate of the population was not that much high. Another indication we can say that is a demographic condition, we can say. But the year 1921 is described as the year of a great divide.